नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 5 ते 1 ठिपक्यांची खूप सुंदर अशी शुभ रांगोळी. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपके टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून 3 टाकायचे आहेत आणि 1 टाकायचा आहे. प्रत्येक वेळेस दोन्ही साईडचे ठिपके सोडून टाकायचे आहे. वरच्या आणि खालच्या बाजूला याप्रमाणे. रांगोळी खूप सुंदर आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. अशा नवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ज्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.